हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद आपल्या सर्वांचे HP इंग्लिश क्लास ऑनलाईनच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सपोज टू याचा वाक्यामध्ये वापर केव्हा करायचा, कसा करायचा, याचा अर्थ काय घेतला जातो, या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित उदाहरणाद्वारे समजावून घेणार आहोत। तर फर्स्ट आपण बघूया सपोज टू याच्यासोबत आपण कोणते हेल्पिंग वर्ब यूज करत असतो। सपोज टू याच्यासोबत आपण बी चे फॉर्म यूज करत असतो। कोणते आहेत बी चे फॉर्म? एम, इज, आर, वाज, वर हे आपण टेन्स आणि सब्जेक्ट नुसार यूज करणार आहेत। आणि सपोज टू च्या नंतर आपण काय यूज करतो? सपोज टू च्या नंतर आपण वर्बचा फर्स्ट फॉर्म यूज करत असतो। हे आपलं स्ट्रक्चर आहे। इथं बी च्या फॉर्मच्या जागेवर दुसरे कोणतेही आपण हेल्पिंग वर्ब यूज करणार नाही, जसे की डू, डज, डिड, हॅव, हॅज, हॅड किंवा मॉडेल वर्ब कॅन, कुड, मे, माइट, मस्ट याच्यापैकी काहीही यूज करणार नाहीत। फक्त आपण इथं बी चे फॉर्म तेवढे यूज करणार आहेत सपोज टू सोबत। आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, बरेचसे विद्यार्थी सपोज प्लस टू लिहित असतात, तर इथं काय लिहायचंय? सपोज्ड टूच लिहायचं। इथं दुसरंही कुठलंही फॉर्म येणार नाही, सपोज प्लस टू येणार नाही। काय येणार आहे? फक्त सपोज्ड टू येणार आहे। फक्त आपण बोलते वेळेस काय बोलतो? बोलते वेळेस आपण सपोज टू म्हणत असतो। क्लिअर आहे? आता आपण बघूया सपोज टूचा फर्स्ट यूज। ज्यावेळेस आपल्याला असं दाखवायचं असेल किंवा सांगायचं असेल की हे तुझी ड्युटी आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे किंवा ऑब्लिगेशन आहे किंवा अरेंजमेंट आहे, म्हणजेच काहीतरी ठरलेलं आहे, काहीतरी जबाबदारी आहे, कर्तव्य आहे, काहीतरी बंधनकारक आहे, असं ज्यावेळेस दाखवायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये सपोज टूचा वापर करत असतो। तर कशाबद्दल आपण वाक्यामध्ये सपोज टूचा वापर करू शकतो हे व्यवस्थित उदाहरणाद्वारे समजावून घेऊया। तर पहिलं आपलं एक्झाम्पल आहे, यू आर सपोज टू अटेंड स्कूल एव्हरी डे। अशा पद्धतीने वाक्य आहे। आता वाक्याचा अर्थ काय होतो? या वाक्याचा अर्थ होतो की हे तुझं कर्तव्य आहे। काय कर्तव्य आहे? टू अटेंड स्कूल एव्हरी डे, म्हणजे रोज शाळेमध्ये हजर राहणे हे तुझं कर्तव्य आहे किंवा ही तुझी जबाबदारी आहे, असा याचा आपण अर्थ घेऊ शकतो। आता याच वाक्याला मी असंही म्हणू शकतो, इट इज युअर ऑब्लिगेशन टू अटेंड स्कूल एव्हरी डे। अशा पद्धतीने वाक्य तयार करू शकतो, बरोबर। या दोन्ही वाक्याचा अर्थ सारखाच होतो। नेक्स्ट सेंटेन्स बघूया। नेक्स्ट सेंटेन्स आहे, वेअर आर यू, यू वर सपोज टू ब्रिंग माय पार्सल। अशा पद्धतीने वाक्य आहे। आता या वाक्याचा अर्थ काय होतो बघा, वेअर आर यू म्हणजे तू कुठं आहे असं विचारतोय, बरोबर। पुढे काय म्हणतो? यू वर सपोज टू ब्रिंग माय पार्सल। अशा पद्धतीने म्हणतोय, म्हणजेच काय, तू माझं पार्सल घेऊन येणार होता, बरोबर। आता समजा मी आणि माझा एक मित्र ऑफिसमध्ये एकाच ऑफिसमध्ये काम करतो आणि मी आज ऑफिसमध्ये गेलो नाही, म्हणून मी माझ्या मित्राला फोन केला दुपारी आणि त्याला सांगितलं की माझं एक ऑफिसमध्ये पार्सल येणार आहे, संध्याकाळी येते वेळेस घरी घेऊन ये। तर तो बोलला की ठीक आहे, मी घेऊन येतो संध्याकाळी येते वेळेस। तो संध्याकाळी नॉर्मली 7 वाजेपर्यंत येत असतो, 7 वाजले 8 वाजले तरी तो घरी आला नाही। मग मी त्याला सहज फोन केला आणि विचारलं की वेअर आर यू, तू कुठं आहेस? यू वर सपोज टू ब्रिंग माय पार्सल, तू माझं पार्सल घेऊन येणार होता। आता ही त्याची जबाबदारी झाली, कारण की तो काय म्हणला होता, दुपारी मी घेऊन येतो असं म्हणला होता, मग ही त्याची काय झाली? जबाबदारी झाली। पण याच्यामध्ये मी असं म्हणलं नाही की तुझी जबाबदारी आहे, तू माझं पार्सल घेऊन येणार होता, पण आपण असं बोलत नाही, बरोबर। पण आपल्या बोलण्यामधून तर हे दिसून येतंय की तू काहीतरी मला आणतो असं म्हणला होता, बरोबर। तू माझं पार्सल घेऊन येतो म्हणला होता, ही तुझी जबाबदारी झाली। मग असं बोलते वेळेस आपण वाक्यामध्ये सपोज टूचा वापर करत असतो। समजलं कशाबद्दल आपण वाक्यामध्ये सपोज टूचा वापर करू शकतो ते? नेक्स्ट बघूया सेंटेन्स। नेक्स्ट सेंटेन्स आहे, आय एम सपोज टू टीच इंग्लिश 2 hours एक्स्ट्रा ऑन वेन्सडे। अशा पद्धतीने वाक्य आहे। आता या वाक्यामध्ये काय म्हणलेलं आहे? आय एम सपोज टू टीच इंग्लिश 2 hours एक्स्ट्रा ऑन वेन्सडे, म्हणजे मी 2 तास इंग्रजी एक्स्ट्रा शिकवणार आहे, कधी? बुधवारी। तर अशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये सांगू शकतो। याच्यामध्ये काय सांगतो मी? फ्युचरमध्ये जे काय माझे अरेंजमेंट ठरलेले आहे, जे काय माझी गोष्ट ठरलेली आहे ते मी वाक्यामध्ये सपोज टू दाखवतोय। तर अशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये एखादी डिसाइडेड झालेली गोष्ट, आपली एखादी फिक्स झालेली गोष्ट आपण सांगू शकतो। नेक्स्ट सेंटेन्स बघूया। नेक्स्ट सेंटेन्स आहे, आय एम सपोज टू लुक आफ्टर माय सन। अशा पद्धतीने वाक्य आहे। आता या वाक्यामध्ये काय दाखवतोय? या वाक्यामध्ये मी माझं कर्तव्य दाखवतोय, माझी ड्युटी दाखवतोय। काय ड्युटी आहे? आय एम सपोज टू लुक आफ्टर माय सन, म्हणजे याचा अर्थ असा होतो की मी माझ्या मुलाची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे। तर असा याचा अर्थ होतो। आता याच अर्थाचं मी दुसऱ्या पद्धतीने वाक्य तयार करू शकतो। हेच वाक्य मी असं म्हणू शकतो, इट इज माय ड्युटी टू लुक आफ्टर माय सन, म्हणजे इट इज माय ड्युटी, ही माझी ड्युटी आहे, हे माझं कर्तव्य आहे। काय कर्तव्य आहे? टू लुक आफ्टर माय सन, म्हणजे माझ्या मुलाची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे। अशा पद्धतीने म्हणू शकतो। किंवा याच वाक्याला मी असंही म्हणू शकतो, बीइंग अ फादर इट इज माय रिस्पॉन्सिबिलिटी टू लुक आफ्टर माय सन। काय? बीइंग अ फादर म्हणजे एक वडील म्हणून, काय? इट इज माय रिस्पॉन्सिबिलिटी, ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ही माझी जबाबदारी आहे। काय जबाबदारी आहे? टू लुक आफ्टर माय सन, म्हणजे माझ्या मुलाची काळजी घेणं हे एक वडील म्हणून माझी जबाबदारी आहे। अशा पद्धतीने वाक्य मी तयार करू शकतो। समजलं आपण वाक्यामध्ये सपोज टूचा वापर करून कशा पद्धतीने वाक्य तयार करू शकतो ते? नेक्स्ट बघूया आपण सपोज टूचा दुसरा वापर कायसाठी केला जातो। सपोज टूचा दुसरा वापर केला जातो एखाद्या व्यक्तीचं, वस्तूचं काय काम आहे किंवा काय हेतू आहे हे दाखवण्यासाठी आपण वाक्यामध्ये सपोज टूचा वापर करत असतो। तर कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये सपोज टूचा वापर करू शकतो बघा। वाक्य असं आहे, व्हॉट इज अ पेन सपोज टू डू। याच्यामध्ये काय विचारतोय? पेनचं काम काय आहे?
आणि याच वाक्याला मी असं विचारू शकतो, व्हॉट इज द पर्पज ऑफ अ पेन, म्हणजे एका पेनचं काम काय आहे. दोन्हीचा अर्थ काय होतो, दोन्हीचा अर्थ सारखाच होतो, पण वेगवेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे. समजलं कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये विचारू शकतो ते सपोज टूचा वापर करून. आता जर समजा मला या क्वेश्चनचं उत्तर द्यायचं असेल तर मी कशा पद्धतीने सपोज टूचा वापर करून उत्तर देऊ शकतो. मी उत्तर असं देऊ शकतो, अ पेन इज सपोज टू राईट, म्हणजेच काय, पेनचं काम लिहिण्याचं आहे. अशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये सपोज टूचा वापर करून उत्तर देऊ शकतो. समजतं कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये सपोज टूचा वापर करू शकतो ते. दुसरा एक क्वेश्चन करूया. दुसरा क्वेश्चन आहे, व्हॉट इज अ मोबाईल सपोज टू डू. व्हॉट इज अ मोबाईल सपोज टू डू, म्हणजे मोबाईलचं काम काय आहे, मोबाईल त्यासाठी आपण यूज करतो, काय हेतू आहे आपण मोबाईल यूज करायचा. आता सध्याच्या टाइमला तर आपण मोबाईल बऱ्याचशा कामासाठी यूज करतो, पण मेन आणि बेसिक कारण काय आहे आपण मोबाईल यूज करायचं, तर आपण बेसिक यूज करतो मोबाईल फोन करण्यासाठी, बरोबर. तर मग उत्तर कसं देऊ शकतो, उत्तर असं देऊ शकतो, अ मोबाईल इज सपोज टू मेक अ कॉल. अशा पद्धतीने आपण उत्तर देऊ शकतो. समजलं कशा पद्धतीने आपण उत्तर देऊ शकतो ते. सपोज टूचा वाक्यामध्ये वापर कसा करू शकतो, समजतंय का. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे, व्हॉट इज अ पिऊन सपोज टू डू. याच्यामध्ये काय म्हणतंय, व्हॉट इज अ पिऊन सपोज टू डू, म्हणजे पिऊनचं काम काय आहे. तर मी उत्तर असं देऊ शकतो, अ पिऊन सपोज टू ट्रान्सफर फाइल्स अँड सर्व टी. अशा पद्धतीने उत्तर देऊ शकतो. काय म्हणलेलं आहे, अ पिऊन सपोज टू ट्रान्सफर फाइल्स अँड सर्व टी. अशा पद्धतीने उत्तर देऊ शकतो, बरोबर. आणि जर समजा मला हेच वाक्य निगेटिव्ह करायचं झालं तर मी कसं निगेटिव्ह करेल, निगेटिव्ह वाक्य असं तयार करेल, अ पिऊन इज नॉट सपोज टू टीच, म्हणजे एका पिऊनचं काम शिकवण्याचं नाही, असे मी उत्तर देऊ शकतो. समजलं कशाला आपण वाक्यामध्ये सपोज टू यूज करू शकतो ते. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे, व्हॉट आर यू सपोज टू डू इन युअर लाईफ. याच्यामध्ये काय विचारतोय, व्हॉट आर यू सपोज टू डू इन युअर लाईफ, म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काय करणार आहात, म्हणजे तुमच्या आयुष्याचा हेतू काय आहे. अशा पद्धतीने याचा आपण अर्थ घेऊ शकतो. यालाच मी असं विचारू शकतो, व्हॉट इज द पर्पज ऑफ युअर लाईफ, म्हणजे तुमच्या आयुष्याचा हेतू काय आहे, तुम्हाला काय करायचंय पुढं, काय करणार आहात तुम्ही. तर अशा पद्धतीने विचारू शकतो. आता जर याचं मला उत्तर द्यायचं झालं तर मी कसं उत्तर देऊ शकतो, उत्तर असं देऊ शकतो, आय एम सपोज टू हेल्प माय फॅमिली. आय एम सपोज टू हेल्प माय फॅमिली, म्हणजे मी माझ्या फॅमिलीला मदत करणार आहे, बरोबर. असं उत्तर देऊ शकतो. याच्यामध्ये काय सांगतोय, माझं हेतू काय आहे, माझं काम काय आहे असं दाखवतोय. आणि जर समजा मला असं म्हणायचं असेल तर मी एक डॉक्टर होणार आहे, माझ्या आयुष्याचा एक हेतू आहे की मी डॉक्टर होणार आहे, किंवा माझ्या आयुष्याचा एक पर्पज आहे, माझ्या आयुष्याचा एक गोल आहे, तर मी कसं सांगू शकतो, मी असं सांगू शकतो, आय एम सपोज टू बिकम अ डॉक्टर असंही म्हणू शकतो. म्हणजे माझा हे हेतू आहे, माझा हे गोल आहे असं सांगतानाही आपण वाक्यामध्ये सपोज टूचा वापर करू शकतो. आता आपण बघूया सपोज टूचा तिसरा वापर कशासाठी केला जातो. सपोज टूचा तिसरा वापर केला जातो एक्सपेक्टेशन दाखवण्यासाठी, म्हणजेच अपेक्षा दाखवण्यासाठी किंवा आशा दाखवण्यासाठी आपण वाक्यामध्ये सपोज टूचा वापर करू शकतो. तर कशापासून आपण वाक्यामध्ये सपोज टूचा वापर करू शकतो बघा. वाक्य असं आहे, इंडिया-पाक मॅच वॉज सपोज टू स्टार्ट ॲट 4 PM बट इट हॅज बीन डिलेड ड्यू टू रेन. अशा पद्धतीने वाक्य आहे. तर वाक्याचा अर्थ काय होतो, इंडिया-पाक मॅच वॉज सपोज टू स्टार्ट ॲट 4 PM, म्हणजे भारत-पाकिस्तानचा मॅच 4 वाजता सुरू होणार होता, हे अपेक्षित होतं. पण काय झालंय, बट इट हॅज बीन डिलेड ड्यू टू रेन, पण पावसामुळे त्या उशीर झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण याचा अर्थ घेऊ शकतो. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स मध्ये जर समजा मला असं म्हणायचं असेल की तू त्याला चापट मारणं हे अपेक्षित नव्हतं, तर मी वाक्य कसं तयार करेल, वाक्य असं तयार करेल, यू वर नॉट सपोज टू स्लॅप हिम. अशा पद्धतीने वाक्य तयार करेल. आता वाक्याचा अर्थ समजला की तू त्याला चापट मारणं हे अपेक्षित नव्हतं, हे अर्थ समजला. पण याच्यामध्ये मी कुठं असं दाखवलंय का की हे मला अपेक्षित नव्हतं की तू त्याला चापट मारशील, किंवा ते तुझ्या मित्राला अपेक्षित नव्हतं किंवा त्याला अपेक्षित नव्हतं, असं काही दाखवतो का. याच्यामध्ये कुणाकडनं अपेक्षित केलं होतं, कुणाकडनं अपेक्षा केली होती असं काही दाखवत नाही, बरोबर. फक्त याच्यामध्ये एवढंच म्हणलेलं आहे की तू त्याला चापट मारणे हे अपेक्षित नव्हतं. तर असं आपण याचा वाक्यामध्ये यूज करू शकतो. समजतं कशामध्ये आपण वाक्यामध्ये यूज करू शकतो ते. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे, कविता वॉज सपोज टू कम ॲट माय बर्थडे पार्टी. अशा पद्धतीने वाक्य आहे. आता वाक्याचा अर्थ काय होतो, कविता माझ्या वाढदिवसाच्या पार्टीला येणं हे अपेक्षित होतं, असा याचा अर्थ होतो, बरोबर. आता जर समजा मला इथं सपोज टू या जागेवर एक्सपेक्टेड यूज करायचं असेल तर मी एक्सपेक्टेड हे यूज करू शकतो. असं वाक्य तयार करू शकतो, कविता वॉज एक्सपेक्टेड टू कम ॲट माय बर्थडे पार्टी, म्हणजे कवितानं माझ्या बर्थडे पार्टीला येणं हे अपेक्षित होतं, असा याचा आपण अर्थ घेऊ शकतो. समजलं कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये सपोज टूच्या जागेवर एक्सपेक्टेड पण यूज करू शकतो ते. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे, सलमान खान इज सपोज टू विजिट पुणे ऑन मंडे. अशा पद्धतीने वाक्य आहे. आता वाक्याचा अर्थ काय घेऊ शकतो, वाक्याचा अर्थ असा घेऊ शकतो, सलमान खान सोमवारी पुण्याला भेट देईल असं अपेक्षित आहे, किंवा असं म्हणू शकतो सलमान खान सोमवारी पुण्याला भेट देईल अशी आशा आहे. आशा आहे, अपेक्षा आहे, दोन्ही आपण याचा अर्थ घेऊ शकतो. समजलं कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये यूज करू शकतो ते.
नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे आय वॉज सपोज टू बी ॲट वर्क ॲट 10 o'clock. अशा पद्धतीनं वाक्य आहे. आता वाक्यामध्ये काय दाखवलं, या वाक्यामध्ये एवढं दाखवतोय की आय वॉज सपोज टू बी ॲट वर्क ॲट 10 o'clock, म्हणजे मी 10 वाजता कामावर असेल असं अपेक्षित होतं, असा याचा अर्थ होतो. पण याच्यामध्ये हे दाखवलं का हे कुणाकडनं अपेक्षित होतं, हे माझ्या बॉसकडनं अपेक्षित होतं की मी 10 वाजता कामावर असेल, किंवा माझ्या कलिगकडनं अपेक्षित होतं की हे मी 10 वाजता कामावर असेल असं अपेक्षित होतं. नाही दाखवलेलं. कुणाकडनं अपेक्षित होतं हे नाही दाखवलं. पण जर समजा मला असं दाखवायचं असेल की प्रत्येकाकडनं हे अपेक्षित होतं की मी 10 वाजता कामावर असेल, तर मी कसं दाखवू शकतो, मी असं दाखवू शकतो एव्हरीवन एक्सपेक्टेड मी टू बी ॲट वर्क ॲट 10 o'clock. म्हणजे काय, प्रत्येकाने हे अपेक्षित केलं होतं की मी 10 वाजता कामावर असेल, असा याचा अर्थ होतो. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे वी वर सपोज टू मीट ॲट 5 PM. अशा पद्धतीने वाक्य आहे. आता या वाक्यामध्ये काय म्हणतो, वी वर सपोज टू मीट ॲट 5 PM, म्हणजे आम्ही 5 वाजता भेटणं हे अपेक्षित होतं, किंवा आशा होतं की आम्ही 5 वाजता भेटतात, असा याचा अर्थ होतो. समजलं कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये यूज करू शकतो ते. आता आपण बघूया सपोज टूच्या नंतर बी किंवा हॅव याचा वापर केव्हा करायचा, कसा करायचा आणि त्याचा अर्थ काय घेतला जातो. आपण सपोज टूच्या नंतर काय यूज करतो, सपोज टूच्या नंतर आपण वर्बचं फर्स्ट फॉर्म यूज करत असतो. याच्या अगोदर तुम्हाला मी सांगितलेलं आहे, बरोबर. जर समजा तुम्ही बी किंवा हॅव यूज केलं तर तेही एक वर्ब म्हणूनच यूज केले जातील. हे क्लिअर झालं. दुसरी गोष्ट, आपण बीचा वापर केव्हा करत असतो, ज्यावेळेस आपल्याला असं दाखवायचं असेल की एखादी व्यक्ती, वस्तू वगैरे काहीतरी इथं असेल तिथं असेल असं दाखवायचं असेल, त्यावेळेस आपण वाक्यामध्ये सपोज टूचा वापर करतो. दुसरी गोष्ट, आपण एखादी स्टेट दाखवण्यासाठी, असं असेल तसं असेल दाखवण्यासाठी सुद्धा आपण बीचा वापर करत असतो, किंवा कोणीतरी काहीतरी करत असेल, असं करत असेल तसं करत असेल दाखवण्यासाठी सुद्धा आपण वाक्यामध्ये बीचा वापर करत असतो. ओके, त्याच पद्धतीने इथं बीचा वापर होणार आहे. आणि ह्याचा वापर कशासाठी करत असतो, ह्याचा वापर करत असतो कुणाजवळ काहीतरी असेल असं ज्यावेळेस दाखवायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये ह्याचा वापर करत असतो. मग हे तर क्लिअर झालं तुम्हाला की आपण सपोज टूच्या नंतर बी किंवा हॅवचा वापर एक वर्ब म्हणून करणार आहेत, आणि कायसाठी करणार हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर बघू आपण वाक्याद्वारे कशा पद्धतीने वाक्यामध्ये सपोज टूच्या नंतर बीचा वापर करू शकतो ते. वाक्य असं आहे, दिस इज अ न्यू लॅपटॉप, इट इज सपोज्ड टू बी इन गुड कंडिशन. अशा पद्धतीनं वाक्य आहे. आता याच्यामध्ये काय म्हणतोय, दिस इज अ न्यू लॅपटॉप, हा एक नवीन लॅपटॉप आहे. पुढे काय म्हणतोय, इट इज सपोज टू बी इन गुड कंडिशन, म्हणजे असं अपेक्षित केलं जातंय की हे चांगल्या कंडिशनमध्ये असेल. समजलं. आपण सपोज टूच्या नंतर काय केलेलं आहे, सपोज टूच्या नंतर बीचा वापर केलाय, आणि पुढे काय सांगतोय, कंडिशन सांगतोय हे असा असेल, कसा असेल, गुड कंडिशनमध्ये असेल, म्हणजे चांगल्या कंडिशनमध्ये असेल अशी अपेक्षा केली जाते. काय चांगल्या कंडिशनमध्ये असेल, लॅपटॉप हा चांगल्या कंडिशनमध्ये असेल अशी अपेक्षा केली जाते. समजलं. म्हणजेच काय, जर आपण वाक्यामध्ये सपोज टूच्या नंतर बीचा जर वापर केला तर त्याचा अर्थ काय घेणार आहेत की काहीतरी असं असल्याची अपेक्षा आहे किंवा असं असल्याची आशा आहे असं जर बोलायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये सपोज टूच्या नंतर बीचा वापर करतो. किंवा जर समजा मला असं दाखवायचं असेल की एखादा व्यक्ती काहीतरी करत असेल असं जरी दाखवायचं असेल त्यावेळेस वाक्यामध्ये मी सपोज टूच्या नंतर बीचा वापर करू शकतो. पण त्यावेळेस काय होणार आहे, सपोज टूच्या नंतर ज्यावेळेस बी वापरणार, बीच्या नंतर वर्बचा फोर्थ फॉर्म येणार आहे, म्हणजेच काय, वर्बचा आयएनजी फॉर्म येणार आहे. तर कशापासून आपण वाक्यामध्ये यूज करत असतो बघूया. वाक्य असं आहे, अमन इज सपोज टू बी वर्किंग राईट नाव. अशा पद्धतीनं वाक्य आहे. आता वाक्यामध्ये काय केलेलं बघा, सपोज टूच्या नंतर मी बी यूज केलेलं आहे, बरोबर, आणि बीच्या नंतर मी काय केलंय, वर्बचं चौथा फॉर्म यूज केलेला आहे, म्हणजेच काय, वर्बचं आयएनजी फॉर्म यूज केलेला आहे. आणि काय म्हणतोय, अमन इज सपोज टू बी वर्किंग राईट नाव, म्हणजे अमन सध्या काम करत असेल अशी अपेक्षा आहे, किंवा अमन आता सध्या काम करत असेल अशी अपेक्षा आहे किंवा असं आशा आहे. समजलं. अशा पद्धतीने आपण याचा वाक्यामध्ये वापर करू शकतो आणि असा त्याचा अर्थ घेऊ शकतो. क्लिअर होतंय का, समजतंय का कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये यूज करू शकतो ते. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे, यू आर सपोज टू बी टेकिंग नोट्स फॉर फ्युचर रेफरन्स. मग या वाक्याचा अर्थ काय होईल, या वाक्याचा अर्थ होईल तुम्ही नोट्स घेत असताल अशी अपेक्षा आहे किंवा अशी आशा आहे. काय आशा आहे, तुम्ही नोट्स घेत असताल अशी आशा आहे, असा याचा आपण अर्थ घेऊ शकतो. म्हणजे काय ॲक्शन करत असाल हे दाखवण्यासाठी आपण वाक्यामध्ये सपोज टूच्या नंतर काय केलंय, सपोज टूच्या नंतर आपण बी यूज केलं आणि बीच्या नंतर वर्बचा फोर्थ फॉर्म यूज केलेला आहे. समजतंय. ऍक्शन जर दाखवायची असेल तर आपण बीच्या नंतर वर्बचा फोर्थ फॉर्म यूज करणार आहेत, आणि जर कंडिशन दाखवायची असेल तर आपण बीच्या नंतर काय डायरेक्ट ऑब्जेक्ट यूज करणार आहेत, किंवा ह्या कंडिशनमध्ये असेल त्या कंडिशनमध्ये असेल. आणि जर समजा आपल्याला इथं असेल तिथं असेल असं जर दाखवायचं झालं तर बीच्या नंतर आपण काय करणार आहेत, बीच्या नंतर डायरेक्ट आपण त्या प्लेसचं नाव वगैरे देणार आहे. जसं की आपण अगोदरच्या वाक्यामध्ये यूज केलं होतं बघा, आय वॉज सपोज टू बी ॲट वर्क म्हणलं होतं, बरोबर, मी लोकेशन दाखवलं की कुठं असेल. तर अशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये सपोज टूच्या नंतर बीचा वापर करू शकतो आणि बीच्या नंतर डायरेक्ट ऑब्जेक्ट यूज करू शकतो किंवा वर्बचं फोर्थ फॉर्म यूज करू शकतो. कळालं कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये सपोज टूच्या नंतर बीचा वापर करू शकतो आणि बीच्या नंतर काय येत असतं ते. ओके,
आता आपण शेवटचं एक वाक्य बघूया. शेवटच्या वाक्यामध्ये आपण बघणार आहोत सपोज टूच्या नंतर जर आपण हॅवचा वापर केला तर त्याचा अर्थ कशातून घ्यायचा. तर सपोज टूच्या नंतर जर आपण हॅवचा वापर केला तर त्याचा आपण अर्थ घेत असतो काहीतरी जवळ असल्याची आशा आहे किंवा अपेक्षा आहे, असा आपण त्याचा अर्थ घेत असतो. तर एक वाक्य बघूया. वाक्य आहे यू आर सपोज टू हॅव अ कार, अशा पद्धतीने वाक्य आहे. याचा अर्थ कसा घेऊ शकतो. याचा अर्थ घेऊ शकतो तुमच्याजवळ एक कार असल्याची अपेक्षा आहे किंवा तुमच्याजवळ एक कार असल्याची आशा आहे, असा आपण याचा अर्थ घेऊ शकतो. समजतंय कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये सपोज टूच्या नंतर हॅव किंवा बी किंवा अजून वेगवेगळ्या अर्थानं म्हणजे हेतू दाखवण्यासाठी, कारण दाखवण्यासाठी किंवा अपेक्षित आहे, कर्तव्य आहे, ड्युटी आहे हे दाखवण्यासाठी आपण सपोज टूचा वापर करू शकतो. ते मी आशा करतो की या व्हिडिओमध्ये जेवढं काही तुम्हाला मी सांगितलेलं आहे ते सगळं क्लिअर झालं असेल, पूर्णपणे समजलं असेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बनवला होता अजित दळवी यांच्या रिक्वेस्टनुसार. मी आशा करतो की हा व्हिडिओ आवडला असेल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा. गुड बाय.